तरी चालेल आणि हे मोडलं तरी चालेल, पण आपल्याला जे बुक मध्ये आपण त्याच्यानुसारच पाहणार. त्यामुळे सगळ्यात पहिले याचा आन्सर येणार लाईन. सांगा स्टुडंट्स. ए बी. गुड. या लाईनच्या नंतर इथं डॅश येणार की नाही? नाही. ओके. देन नेक्स्ट लाईन ए सी. कारण की हा डॉट जर आपण काढला, ही लाईन खूप मोठी चालली ना, त्यामुळे लाईन. सांगा लाईन ए सी. गुड. देन लाईन कोणती? लाईन ए डी. आता आणखी हा आपला फर्स्ट पॉइंट आहे. याला सुद्धा आपण पॉइंट मध्ये लिहू शकतो. सगळ्यात पहिले ए पासून सुरू केलं, त्यामुळे सगळे ए चे लिहिले. आता आपण सेकंड घेणार बी पासून. लाईन बी टू लाईन सी, म्हणजे इथं काय येणार? लाईन बी सी. देन नेक्स्ट येणार लाईन बी अँड डी. लाईन बी अँड डी. बी डी. लाईन बी डी. आणि याच्या पुढे कोणतीच लाईन नाही, त्यामुळे हे इथं कवा थर्ड पॉइंट. थर्ड पॉइंट येणार आपला सी पासून. सी ते इथं आपल्याला डी दिलेला आहे, त्यामुळे ओनली लाईन सी डी. लाईन सी डी. आता आपला क्वेश्चन नंबर 2 इथंच एंड झाला. आपल्याला फक्त हेच पाहायचं होतं लाईन कोणत्या आहेत. आता लाईन ए बी झाली, लाईन ए सी ए डी. सेकंड पॉइंट मध्ये लाईन बी सी अँड बी डी. आणि थर्ड पॉइंट मध्ये ओनली सी डी. डीच्या पुढे कोणताच नंबर नाही, त्यामुळे आपण डीच्या पुढे ई सुद्धा नाही घेतलं. आता आपल्याला क्वेश्चन नंबर 3 होता मॅच द फॉलोइंग. आता मॅच द फॉलोइंग मध्ये आपल्याला दोन ग्रुप आहेत, ग्रुप ए अँड ग्रुप बी. हे आता लाईन आपण इकडेच पाहिलं. लाईन म्हणजे काय? वन एरोवर स्टार्ट होते, सेकंड एरोवर लास्ट होते. इथे सुद्धा तसंच आहे, त्यामुळे हे याचा आन्सर येणार लाईन, म्हणजे आन्सर सी. देन हे आहे लाईन सेगमेंट. सेगमेंट म्हणजे कशी ते वाढते, पण त्याला आपण लिहिताना कधी सुद्धा स्टार्टिंग डॉटनच करतो आणि लास्ट सुद्धा डॉटनच करतो. ते वाढू शकणार, पण आपल्याला पहिले हा डॉट रफ करायला लागणार, मग नंतर द्या लागणार. जे असे लाईन असतात त्यांना म्हणतात लाईन सेगमेंट. ओके. यस. देन प्लेन. हे प्लेन आहे. प्लेन म्हणजे एकदम फ्लॅट सरफेस. जसं की आपला हा एवढा मोठा बोर्डच आहे, फुल प्लेन आहे, त्यामुळे हे येणार प्लेन. आपली लाईन सुद्धा एकदम प्लेन असते, ते सुद्धा प्लेन मध्ये येते. देन लास्ट आहे रे. रे म्हणजेच काय? जे वन पॉइंट पासून स्टार्ट होते, पुढे कितीही जाऊ शकते ते. त्याला म्हणजे कोणीच काही करू नाही शकत, बट ते बॅक साईडला येऊ शकते, फ्रंटला जाऊ शकते. आणखी हा जो पॉइंट असते याला आपण म्हणणार ओरिजिन. ओरिजिन म्हणजे याचा स्टार्टिंग पॉइंट ओरिजिन. आणि हे सुद्धा रे आहे, त्यामुळे हे रे. थँक यू. Tutorials. We have seen a chapter number 1, basic concept in geometry of class 6 standard of Maharashtra Board, and the practice set 1 is, and seen a practice set 1. Then question number 2 is the write the different name of line. आता लाईन म्हणजे काय? लाईन म्हणजे आता सपोज आपला हा पॉइंट आहे, हा एरो आपण दाखवतोच. हा एरो आहे आणि हे अशी लाईन असते, म्हणजे ते तुम्ही कितीही दूर न्या, ते वाढत जाणार, त्याला एरो येणार. याला आपण म्हणतो लाईन. आणि आपल्याला राईट द डिफरंट नेम ऑफ द लाईन. याच्यामध्ये सगळ्यात पहिला लाईन ए बी ए सी ए डी.